सिंधुदुर्ग जिल्हा गिरणी कामगार संघटनेकडून महायुतीचे उमेदवार तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय। गिरणी कामगारांचे प्रश्न केसरकर मार्गी लावतील असा विश्वास संघटनेच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय। तर मंत्री केसरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे लक्ष वेधून आचारसंहितेनंतर या प्रश्नावर मुख्यमंत्री लक्ष देतील असं त्यांनी सांगितलंय। केसरकर यांनी पाठिंबा दिल्याबद्दल आभारही मानले। आणि त्याच्यामुळे आपले जे संबंध आहेत अशीच पुढे सुद्धा राहतील। आणि मी ज्यावेळेला पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेला आमच्याकडे तिलारी नावाचं एक मोठं धरण आहे, त्याच्यामध्ये 5-10 गावं फुटलेली होती आणि त्या गावातल्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या नव्हत्या। त्यावेळेला मी त्यांना वन टाईम सेटलमेंट करून दिलं, ठराविक रक्कम दिली आणि त्याच्याबद्दल त्यांनी आपल्या नोकरीवरचा अधिकार सोडला। असं त्या काळामध्ये मी करून घेतलं। तुमची आता मागणी त्याच स्वरूपाची आहे। जर घरं लवकर तयार होत नसतील तर एक ठराविक रक्कम देऊन गिरणी कामगारांना कुठेतरी दिलासा दिला पाहिजे। उद्याच आदरणीय मुख्यमंत्री साहेब सावंतवाडीला येत आहेत, मी ताबडतोब त्यांच्याशी बोलेन आणि आता आचारसंहिता असल्यामुळे हा धोरणात्मक निर्णय लगेच जाहीर करता येणार नाही, परंतु आचारसंहिता असल्यामुळे लगेच कॅबिनेटच्या समोर मी हा विषय आणेन। तुमचं तसं एक पत्र द्या आणि त्याच्याचबरोबर किती लोक ह्याच्यासाठी तयार आहेत त्यांची एक यादी द्या आणि आचारसंहिता संपल्यानंतर ज्यावेळेला पहिली कॅबिनेट होईल त्याच्यामध्ये मी आपला पक्ष पत्र निश्चितपणे हा प्रश्न मांडेल आणि सोडवण्याचा प्रयत्न करेल, याची आपल्याला खात्री देतो। आपण सर्वजण या ठिकाणी आला, मला पाठिंबा जाहीर केला, याच्याबद्दल मी आपला आभारी आहे। परंतु तुमची ताकद एवढ्यापुरती मर्यादित नाही आहे। आजूबाजूला जाऊन सगळ्यांना, तुमचे शेजारी सगळ्यांकडे जाऊन आपण प्रचार केला पाहिजे आणि शिवसेनेचा धनुष्यबाण माझी निशाणी तर ठरलेली आहे, तर धनुष्यबाण निशाणीला आपण या ठिकाणी त्याचा प्रचार करावा। तुम्ही देत असलेल्या पाठिंब्याबद्दल आपला आभारी आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब